फिरत्याचा का वरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभा, विठ्ठला तू वेडा कुंभा। नमस्कार मंडळी, प्रथमतः जय शिवराय। मुंबई पुणे मार्गावरील असणारे कर्जत हे ठिकाण अनेक भटक्यांचे तसे आवडतीचेच। इथे आसपास राजमाची, पेट, सोनगीर, पेब, भिवगड असे अनेक प्रकारचे किल्ले आहेत। आणि याच कर्जत जवळील सोंडाई नावाचा एक छोटेखानी आणि अपरिचित असा किल्ला। पनवेलपासून साधारण 30 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या या सोंडाई किल्ल्याच्या पायथ्याशी सोंडेवाडी आणि वावरले अशी दोन गावे आहेत। यापैकी सोंडेवाडी या गावापासून किल्ल्यावर जाताना साधारण 15 मिनिटांमध्ये आपण एका पठारावरती पोहोचतो आणि याच ठिकाणी वावरले गावातून येणारी एक पायवाट येऊन मिळते। किल्ल्यावर जाताना कातळात कोरलेल्या पायऱ्या, लोखंडी शिड्या आपल्याला लागतात।
वरती गेल्यावर कातळात खोदलेली पाण्याची दोन टाके आहेत. यात कदाचित 12 महिने पाणी असावं. शेवटचा टप्पा पार करताना कातळातील खोबणी किंवा शिडीचा वापर आपल्याला करता येतो. तेथे वर दगडी खांब असलेले गुहेसारखं एक पाण्याचं टाकं आहे आणि यातील पाणी कदाचित पिण्यायोग्य नसावं. किल्ल्याचा गडमाथा तसा छोटासाच आहे. वर गडमाथ्यावरती देवीच्या मूर्ती पाहायला मिळतात. याशिवाय गडमाथ्यावरून माथेरानची डोंगररांग, मोरबे धरण, इरशाळगड, प्रबळगड, दूरवरील कर्नाळा यासारख्या किल्ल्यांसहितच भोवतालचा सुंदर आणि विस्तीर्ण प्रदेश नजरेस पडतो. या किल्ल्यावरती पाण्याच्या टाक्या सोडून इतर काही अवशेष किंवा तटबंदी नजरेस पडत नाही आणि या किल्ल्याचा छोटासा विस्तार पाहूनच कदाचित टेहळणीसाठीच फक्त या किल्ल्याचा उपयोग होत असावा असे वाटते. किल्ल्यावरती पाणी वगळता जेवण आणि राहण्याची सोय मात्र नाही. छत्रपती शिवरायांबद्दल आदर आणि निसर्गाविषयी आवड असतानाच नेहमीच्याच रटाळ जीवनपद्धतीत थोड्याफार प्रमाणात तणावमुक्त होण्यासाठी आणि आपलेच आरोग्य चांगले राहण्यासाठी ट्रेकिंग हा एक तसा उत्तम छंदच. बाकी महाराष्ट्रातील विस्तीर्ण पसरलेल्या सह्याद्रीतील गडकिल्ले पाहण्याचे स्वप्न हे कायम असेलच. राकट देशा, कणखर देशा, दगडाचा देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमावरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची, भक्तांची माळ कऱ्यांची, ही देव देशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची. योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची. ही भूमी सप्त सुरांची, भूमी जन्मभूमी कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही